येयल्या परत केन्ना गोवाचो पगार पडटलो हांवच नका कोकणी कोणला कायदे चार कोकणी चिडिया कोणला बारीये कोणते मोदेला कोणाचा हांवें फकत नाव कितें गो ताचें हें म्हणलें आमोस काय कुयटचो कपूस गो अजून ती येऊक ना येता जाय तेशकून आपल्या नेसयता तुका कशा जाता आणि आपण उरता ओयची दासन आमसारखे फोम लाईन हाडकट आणि आणि मेलमुत्री टॉच पोलीस आमचा कोणा नसता तिको कोण आवे ते एक पिक्चर करेले आलो बार पाटरी ते गालो एक ट्रेन ने बुच पडा भूक तिको लागला आवे आवे बुच की झालं आपण एकदा मला त्याच्या बरं असतं की असं त्याच्या मुली पण अडकी जायला अरे गुरुजा पाजे किसिंग कर पाहिजे पता हमरा देखो तो किसिंग हम चता है तू भालो ओके अच्छा रोली मैं लो सायमा आम्ही चितला तुझी वाट सोडून देऊ आमची जीवी मासाची फुटक्या लोशी बानमोजा ते काय चिडवा झाली लोली सांगरे माका पाय केन्ना काजार कोत्तोलो अगो तुझ्या पयली पाय माका सोयरी काडटलो आणि हातुलेले ब्रो काय रुपडे ऑटोमॅटिक पेमेंट जाता सांग मला किती सांगितलं तुला अरे सगळे नॉर्मल आहे ठीक आहे ओय स्वप्न हजर आता अरे जमे ते जाऊ